ते म्हणतात ना, दुःख याचे नाही की नशिबाने मला धोका दिला, त्रास तर या गोष्टीचा होतोय, माझा विश्वास तुझ्यावर होता, नशिबावर नाही. हे गाईज, इट्स मी AJAY अजय. आज एक छोटीशी गोष्ट. एकटी तू एकटा मी, ना घेतले कोणी समजून, फिके वाटे जग सारे जेव्हा येती साऱ्या आठवणी, तरी तुला पाहतो मी पुन्हा पुन्हा माझ्या मनी. ब्रेकअप के बाद मित्रांनो, सगळं होऊ लागतं उदास, जसं हवा चालू लागली भकास. अयशस्वी रिलेशनशिप नंतर राहतो फक्त त्रास. ती गेल्यानंतर पण तिची सवय असते, हसतो आपण पण मनामध्ये एक जखम असते. फॉर्मली सर्व लोकांसोबत आपले व्यवहार चालत असतात, परंतु एक मनाने तुटलेला माणूस जीवनामध्ये काहीच करू शकत नाही. प्रत्येक दिवशी त्याला येते तिच्या सहवासाच्या आठवणी. कदाचित सर्व पूर्वीसारखं झालं पाहिजे एवढंच मागत असतो देवाकडे. ते फेसबुकची चॅट, ते तासनतास कॉलवर बोलणं, ते व्हॉट्सअपचं स्टेटस, आणखी एक गर्दीमध्ये निसंकोचपणे पकडलेला हात. तिच्या बड्डेच्या अगोदरपासून गिफ्टची तयारी करणं, तिच्या प्रत्येक संकटामध्ये तिच्यासोबत उभं राहणं, ती रोजची दंगामस्ती आणि प्रेमाचं भांडण, तिचा निरागस हसरा चेहरा व चेहऱ्यावर पडणारी डिम लाईट. का याच दिवसासाठी होतं हे सर्व प्रेम, जे एका दिवसामध्ये, एका दिवसाच्या एका तासामध्ये, तासाच्या एका मिनिटामध्ये, मिनिटाच्या एका सेकंदामध्ये तुटून जाईल? अरे मित्रा, तू एक चकाकणारा तारा आहेस. स्वतःला कितीही त्रास झाला तर त्रास सहन कर व या त्रासातून मार्ग काढ. आज ज्या लोकांना तुझ्यामध्ये हजारो चुका दिसत आहेत, कधी त्यांनीच तर म्हटलं असेल ना, तू माझाच आहेस. सोबत जगण्या मरण्याची दिली होती वचने, परंतु आता का विसरला? ती खोटी होती काय मग वचने? आज उसकी कसम चूल्हे में भसम. लग्न करायचा पण केला होता प्लॅन, परंतु का कमी झालं तिचं प्रेम? तिच्या फिलिंगचा का झाला गेम? जर या जगामध्ये जर कुठे देव असेल तर समजा त्याच्यामुळेच झालेलं आहे. मित्रांनो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. हे प्रेम, फिलिंग्स वगैरे काही परमनंट नसतं, सर्व मोह माया आहे. आणि पाहिलंच तर मित्रांनो, नुकसान तुमचं काहीच नाही झालं, नुकसान त्याचं झालं आहे. कारण तुम्ही काही नाही हरवलं, त्यांनी एक असा माणूस हरवला आहे जो सर्व जगामध्ये सर्वात जास्त प्रेम करणारा होता. आपल्या जीवनामध्ये जे झालंय ते हसत ॲक्सेप्ट करा. दुनिया नंतर करेल, पहिलं तुम्ही स्वतःची रिस्पेक्ट करा. कधी कधी स्वतःला सावरणं सोपं नसतं, परंतु तुम्हाला समजेल हा जीवनातील चांगला निर्णय असेल. थोडं डोकं लावा, थोडं लॉजिकल विचार करूया मित्रांनो. जो व्यक्ती आपल्या सर्व सॅक्रिफायसेसला विसरून गेला, ज्याच्यासाठी तुम्ही एका सेकंदामध्ये झालात अनोळखी, सोबत घेतलेले सर्व प्रॉमिसेस तोडले, जीवनाच्या प्रवासावर अर्ध्या वाटेवर सोडले, रिलेशनशिपमध्ये केला होता धमाल आणि आता विचार पण केला नाही काय होईल याचा हाल. तुम्ही एक भयानक घाबरणारे स्वप्न पाहत आहात. तुम्ही स्वतःला जागा करा. ज्या व्यक्तीची सावली तुमच्या आयुष्यातून काढून टाका. सर्व संपलेलं आहे तर का टेन्शन घेता? एका ऑलरेडी मेलेल्या झाडाला पाणी का घालताय? तुमच्या पास्टमधील मेलेल्या आठवणींचा नाश करा. काय तुम्ही आता पण तिच्याशी बोलता? प्लीज यार, बंद करा. ज्या दोरीने तुम्हाला बांधले तोडून टाका ती दोरी. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, त्याला प्रत्येक ठिकाणी सर्च करणं बंद करा. हा एक असा खेळ आहे जो खेळला तो हारला. हे एक असं विष आहे जे तुम्हाला सावकाश रोज मारेल. हे सर्व जे काही तुम्हाला सांगतोय ते काल्पनिक नाही, हा एक माझ्या जीवनाचा रिअल भाग आहे. मला माहिती आहे बोलणं सोपं आहे, परंतु मित्रांनो मी करून दाखवलंय. आजपासून 3 वर्षापूर्वीची गोष्ट तुमच्यासमोर सादर केली. एक वेळ आलेला ज्याच्यामुळे मी पण झालेलो डिप्रेस, परंतु हिंमत जोडून स्वतःला म्हटलो आज ती तुझ्यापाशी नाही. आजच्या या दिवसामध्ये ती गर्दीमध्ये कुठेतरी हरवली आहे. आज मी जे पण आहे तिच्यामध्ये तिचा पण हात आहे. तिच्याशिवाय माझी पण या प्लॅनेटवर राहायची अवकात आहे. काही बेकार गोष्टी माझ्या पण आयुष्यात झाल्या, त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि फक्त एवढाच विचार करतो, आपल्या देशाच्या फायद्यासाठी कसा माझा यूज होईल याचा विचार करून हे मराठी मोटिवेशनल व्हिडिओ तयार करतो. माझा प्रयत्न एवढाच राहील की जास्तीत जास्त लोकांसोबत कनेक्ट होईल. जर तुम्हाला या व्हिडिओची थोडी पण किंमत वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमचे विचार कमेंट्स करा व लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला यूथ भरकुटू नये. थँक्यू.